नमस्कार मित्रांनो, मी किशोर खरात, ऋतुराज टेक्निकल कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घर बसल्या मोबाईलवरून 7-12 होल्डिंग कशी काढायची ते बघूया। सातबारा काढण्यासाठी सर्वात अगोदर आपल्याला गुगलवर जायचे आणि सर्च बारमध्ये इथं टाकायचं महाभुलेख। महाभुलेख सर्च केल्यानंतर इथं सर्वात पहिली जी वेबसाईट येते आहे महाभुलेख .gov.in यावर क्लिक करायचे। साइट ओपन झाल्यानंतर असं पेज येईल। इथं आता आपल्याला विभाग निवडण्यासाठी ऑप्शन आलाय, ते इथं विभाग निवडून घ्या। मी विभाग निवडतोय आणि सर्च करा। इथं एक लोडिंग पेज येईल। विभाग निवडल्यानंतर इथं 7-12, 8 आणि मालमत्ता पत्रक असं ऑप्शन आलंय। आता आपण 7-12 कशी काढायची ते बघणार आहोत। त्यासाठी आपल्याला इथं आता जिल्हा निवडा म्हणून ऑप्शन आलंय, जिल्हा निवडून घ्या। नंतर तालुका निवडा, खाली गाव निवडून घ्या। तर गाव निवडल्यानंतर इथं सर्वे नंबर टाकायचा आहे आपल्याला। सर्वे नंबर किंवा पहिले नाव किंवा आडनाव किंवा संपूर्ण नावावरून पण आपण सर्च करू शकतो। पण आता इथं आपल्याकडे सर्वे नंबर असल्यामुळं आपण सर्वे नंबर टाकणार आहेत। सर्वे नंबर टाकून इथं शोधा या ऑप्शनवर क्लिक करा। आता परत इथं सर्वे नंबर निवडून घ्यायचा आहे आपल्याला, जो आपण टाकला आहे तोच निवडायचा आहे। आता इथं मोबाईल नंबरसाठी एक ऑप्शन आलं आहे, तर इथं आपला मोबाईल नंबर टाकून घ्या। मोबाईल नंबर टाकल्यानंतर इथं 7-12 पहा म्हणून ऑप्शन येत आहे, त्यावर क्लिक करायचं आहे। आता इथं आपल्याला कॅप्चा इंटर करा म्हणून ऑप्शन आलं आहे, तर इथं आपल्याला जो कॅप्चा दिलेला आहे तो जशास तसा इंटर करून घ्या। कॅप्चा टाकल्यानंतर इथं व्हेरीफाय कॅप्चा टू फ्यू 7-12, म्हणजे आपल्याला 7-12 बघण्यासाठी कॅप्चा व्हेरीफाय करून घ्यायचं आहे। तर कॅप्चा व्हेरीफाय झाल्यानंतर आपली 7-12 ओपन होतीये। बघा तर मित्रांनो, इथं आपली 7-12 ओपन झालेली आहे। इथं आपण हिला PDF म्हणून सेव्ह करू शकतो आणि नंतर प्रिंट काढून घेऊ शकता तुम्ही। चला तर आपण 7-12 कशी काढायची हे बघितले, आता आपण 8 किंवा होल्डिंग कशी काढायची ते बघूया। आता इथं मुख्य पृष्ठाचा ऑप्शन आला आहे, आपण इथं क्लिक करायचं आहे। इथं आपण आता परत मुख्य पेजवर आलेलो आहोत। आता आपल्याला इथं परत विभाग निवडून घ्यायचा आहे। विभाग निवडून समोर जायचं आहे। परत लोडिंग पेज आलं आहे। आता परत आपल्याला ऑप्शन आले 7-12, 8। तर आता आपण 7-12 बघितलेली आहे, आपण आता 8 अ म्हणजेच होल्डिंग कशी काढायची ते बघू। त्यासाठी 8 अ वर क्लिक करा, खाली आपला जिल्हा निवडून घ्या, तालुका निवडून घ्या, गाव निवडून घ्या।
आता इथे आपल्याला ऑप्शन आलाय खाता नंबर, पहिले नाव, आडनाव, संपूर्ण नाव यावर आपण 712 सर्च करू शकतो। तो खाता नंबर आपल्या 712 वर असते, आपल्या 712 वरील खाता नंबर जो असेल तो जशास तसा इथे टाकायचा आहे आणि शोधा या ऑप्शनवर क्लिक करा। जर खाते नंबर माहित नसेल तर तुम्ही संपूर्ण नावावरून सुद्धा सर्च करू शकता। आता इथे जो टाकलाय खाते नंबर तो निवडून घ्या। परत एकदा आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि 8 अ 6 या ऑप्शनवर क्लिक करा। आता इथे आपल्याला कॅप्चा टाकण्यासाठी ऑप्शन आलाय। आता हा कॅप्चा बघून जशास तसा टाकून घ्यायचा आहे। कॅप्चा टाकल्यानंतर तो व्हेरीफाय करून घ्यायचा आहे। कॅप्चा व्हेरीफाय झाल्यानंतर आपली होल्डिंग डाउनलोड झालेली आहे। मित्रांनो बघू शकता इथं पूर्णपणे आपली होल्डिंग डाउनलोड झालेली आहे। प्रिंट काढू शकता किंवा सेव्ह करून ठेवू शकता मोबाईलमध्ये। चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब जरूर करा। काही अडचण असेल तर कमेंटमध्ये कळवा। अशाच नवनवीन व्हिडिओ आणि अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा। चला तर भेटूया नवीन माहितीसह पुढील व्हिडिओमध्ये। धन्यवाद।